पॅकिंगच्या व्हिडिओमध्ये पाहिले आजच्या ए टाईप 3 डायमेन्शनल स्क्वेअर क्लोज पॅकिंग. आता आपण बघूयात ए बी टाईप 3 डायमेन्शनल क्लोज पॅकिंग. तर यामध्ये दोन टाईप्स आहेत परत. ठीक आहे, दोन टाईप्स कसे आहेत बघू. फर्स्ट लेअर ठीक आहे, आपण बघणार आहोत फर्स्ट लेअर आणि सेकंड लेअर. सेकंड लेअरचं फॉर्मेशन याच्यामध्ये पाहायचं आपल्याला. आपण याच्या आधीच्या फॉर्मॅटमध्ये म्हणजे 3 डायमेन्शनच्याच ए टाईपमध्ये सिम्पल क्यूबमध्ये आपण काय पाहिलं, क्रेस्ट टू क्रेस्ट अरेंजमेंट ऑफ ईच लेअर ऑन वन अनदर. एकमेकावरती क्रेस्ट टू क्रेस्ट किंवा ट्रप टू ट्रप अरेंजमेंट आपण पाहिली. पण या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, ए बी टाईप आहे. हा जो टाईप आहे तो 3 डायमेन्शनचा ए बी टाईप आहे. यामध्ये दोन टाईप आहेत. कोणते कोणते? फॉर्मेशन ऑफ सेकंड लेअर आणि फॉर्मेशन ऑफ थर्ड लेअर. आपण याच्या आधी पण क्लासिफिकेशनमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. या ठिकाणी फॉर्मेशन ऑफ, आता ए बी टाईप बघतो आपण. तर फॉर्मेशन ऑफ सेकंड लेअर म्हणजे हेक्झागोनल क्लोज पॅक हाच आहे. आणि फॉर्मेशन ऑफ थर्ड लेअर हां. तर आधी आपण बघणार आहोत फॉर्मेशन ऑफ सेकंड लेअर. तर या फॉर्मेशन ऑफ सेकंड लेअरमध्ये बघा, ए बी टाईप हेक्झागोनल क्लोज पॅक स्ट्रक्चर फॉर्मेशन ऑफ सेकंड लेअर इन ए बी टाईप प्लॅनर. एका प्लेनमध्ये 2 डायमेन्शनल स्ट्रक्चर. कॉन्झिक्युटिव्ह लेयर्स आर डिफरंट. कॉन्झिक्युटिव्ह लेयर्स म्हणजे एकमेकाच्या जवळच्या लेयर्स ज्या आहेत त्या कशा असतात, डिफरंट असतात. सिन्स द क्रेस्ट ऑफ स्पियर्स ऑफ वन लिनियर लेयर आर इन डिप्रेशन्स ऑर इन ट्रप्स ऑफ द अदर लिनियर लेयर्स which forms hexagonal क्लोज पॅक्ड स्ट्रक्चर्स विथ मिनिमम एम्प्टी स्पेस. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की एम्प्टी स्पेस कसा असणार आहे, मिनिमम असणार, कारण खूप क्लोज आहेत एकमेकाला, क्रेस्ट आणि ट्रप असं अरेंजमेंट असल्यामुळं. 3 डायमेन्शनल क्रिस्टलाइन स्ट्रक्चर, more layers are to be built on the first or base layer. The first or base layer is of type AB, but for convenience it is called A. आपल्याला माहिती आहे, हे आपण 2 डायमेन्शनमध्ये आपण काय केलं होतं, याला ए मानलं होतं आणि याच्या खालच्याला बी मानलं होतं, कारण ह्याचा क्रेस्ट आणि ट्रफ काय झालेली अरेंजमेंट डिफरंट झालेली आहे. म्हणून याला ए बी, त्यानंतर हा एच आहे बघा. ह्या एच्या खाली फर्स्ट आणि थर्ड लेअर बघा एकमेकाच्या खाली आलेत. म्हणून हा ए असेल तर हा बी, किंवा हा ए परत आणि परत इथं बी, कारण सेकंड आणि फोर्थ लेअर बघा सेम आलेले. हे आपण अशा पद्धतीनं का दाखवले, आपल्याला चांगलं दिसण्यासाठी, आपल्या कन्व्हिनियन्ससाठी दाखवलेलं आहे. तर या ठिकाणी ए बी टाईपचं स्ट्रक्चर आपण बघतोय. पण याला या 3 डायमेन्शनमध्ये आपण याला म्हणायचं पूर्ण लेअरला या ए लेअर म्हणून. याला काय म्हणणार आपण, ए लेअर. द सेकंड, third and fourth layers on this base layer can be formed as follows. The first, second and third layers on B layer can also be as follows. हे सेकंड लेअर म्हणू आपण, याला म्हणू आपण सेकंड लेअर. बघूयात. अशा पद्धतीनं आपण 2 डायमेन्शनल एक हे झालं 1 डायमेन्शन. त्यानंतर याला आपण ए बी टाईपमध्ये सेकंड लेअर, सेकंड रो अटॅच करू. हेक्झागोनल क्लोज पॅक स्ट्रक्चर टाईपचं स्ट्रक्चर आहे हे. तर या ठिकाणी आपला एक लेअर तयार झाला.
आपल्याला आपण 2 डायमेन्शनमध्ये याला काय म्हणतो, आपण याला म्हणतो ए, याला म्हणतो बी, त्यानंतर याला ए, याला बी. पण आता या पूर्ण लेअरला आपण मानूयात ए. 3 डायमेन्शन आहे, याच्यावरती परत अरेंजमेंट करायची, सेकंड लेअरची अरेंजमेंट करायची. आपण त्या टाईपमध्ये आहोत. याच आकाराची घेऊत आपण. आता या सेकंड लेअरला आपण काय करणार आहोत, या ए लेअरला, म्हणजे ही ए लेअर, या ए लेअरवरती स्टॅक करणार आहोत. काय होतं बघू. आणि याला जर आपण बी मानलं या लेअरला, आणि याला काय मानलं आपण, ए मानलं आहे. जर आपण बेस लेअर म्हणजे खालची लेअर ए मानू, म्हणजे ही लेअर जी आहे ती वरची लेअर असणार आहे, बी लेअर. तर या लेअरला आपण याच्यावरती घेऊन जाऊ. अशा पद्धतीने घेऊन जायचं की हा जो स्पियर आहे हा आपण या अपेक्सवरती ठेवणार. आणि काय होते बघूयात. हे झालं ए आणि बी. म्हणजे काय केलं आपण, इथं जो अपेक्स होता त्याच्यावरती आपण काय केलेलं आहे, याला ठेवलं. आणि त्यामध्ये काय झाले बघा, आता ए लेअर आणि बी लेअर. These two layers are viewed from top. If these two layers are arranged on each other so that only upward triangles, वरच्या बाजूला जी upward triangles किंवा अपेक्स होते of A layers are occupied by crests of B layer and downward triangles remain unoccupied. हे डाऊनवर्ड ट्रायंगल्स आहेत. अपवर्ड आपण ह्याच्यावरती घेतलं आहे, डाऊनवर्ड्स अनऑक्युपाईड राहिले म्हणजे एम्प्टी राहिले किंवा आपल्याला दिसतात हे सगळीकडचेच. ठीक आहे, remains unoccupied. Hence, both the two types of triangular holes at first or base layer does not occupied simultaneously by crest of second layer as follows. बघा इथं सुद्धा तेच आहे, मी सेपरेट तुम्हाला दाखवलं कशा पद्धतीनं आपण ते केले. त्यासाठी बघा खालचे 3 स्पेअर्स, त्याच्यावरती एक, त्याच्या अपवर्ड ट्रायंगलमध्ये आपण काय ठेवला आहे, दुसऱ्या लेअरचा स्पेअर ठेवला. आणि अपवर्ड डायरेक्शनमध्ये असणारे सगळेच काय झाले, ऑक्युपाईड झाले. आणि डाऊनवर्डमध्ये असणारे अनऑक्युपाईड झाले, हे अनऑक्युपाईड झाले. त्यानंतर अशा पद्धतीचीच मोठी अरेंजमेंट्स आपण बघितली. द बिग अरेंजमेंट ऑफ 3 डायमेन्शनल ए बी टाईप क्रिस्टल स्ट्रक्चर ॲज फॉलोज. मोठी अरेंजमेंट आहे. ठीक आहे, पण आता यामध्ये 2 टाईप्स अजून होल्स आहेत. आता इथं एक होल तयार होतो. होल म्हणजे काय, आता ही 3 स्पेअर आहेत, त्याच्यामध्ये अपवर्ड डायरेक्शनचा एक ट्रायंगल आहे, त्याच्यावरती आपण एक स्पिअर ठेवला आहे. पण पलीकडच्या बाजूने जर व्ह्यू केला आपण पाहिलं तर इथं एक ट्रायंगल जो आहे तो व्हाईट स्पेस आहे, तिथला ट्रायंगल, त्याच्यावरती आपण स्पिअर ठेवला आहे. पण पलीकडच्या बाजून जर पाहिलं आपण तर तिथंसुद्धा एक व्हाईट दिसणार. तो व्हाईट म्हणजे टेट्राहेड्रल किंवा टेट्रागोनल व्हाईट, टेट्राहेड्रल व्हाईट आपण त्याला म्हणतो. आणि एक व्हाईट आपल्याला इथून पण दिसतो, ऑक्टाहेड्रल व्हाईट. काय, हा ऑक्टाहेड्रल व्हाईट. मग टेट्राहेड्रल व्हाईटला किती स्पिअर्स अटॅच आहेत,
बघा खालचे 3 आणि वरचा 1, बरोबर. त्यामुळं टेट्राहायड्रल व्हाईड. आणि या ऑक्टाहायड्रल व्हाईडला वरचे 3 आणि खालचे 3, टोटल किती 6. म्हणून टेट्राहायड्रल व्हाईडचा कोऑर्डिनेशन नंबर आहे 4 आणि ऑक्टाहायड्रल व्हाईडचा कोऑर्डिनेशन नंबर आहे 6. टेट्राहायड्रल व्हाईड म्हणजे काय, राईट नोट ऑन टेट्राहायड्रल व्हाईड. तर एक लक्षात ठेवा की याच्या वाईडमध्ये, या वाईडमध्ये टोटल 4 स्पियर्स लागतात. काय केले बघा इथं, हा जो वॅकंट स्पेस आहे, पूर्ण वॅकंट स्पेस, तो एका स्पियरमुळं काय झालेला आहे, अटॅचमध्ये आणला आपण, तर 4 स्पियरमुळं अटॅच झाला हा वॅकंट स्पेस. आणि या ठिकाणी टेट्राहायड्रल व्हाईड तयार झाला. म्हणजे 4 स्पियरमुळं जो टेट्राहायड्रल व्हाईड तयार होतो त्याला म्हणायचं टेट्राहायड्रल व्हाईड. आणि याचा कोऑर्डिनेशन नंबर किती 4. द वॅकंट स्पेस among 4 constituent particles, 1 at first or base layer and 3 at second layer having tetrahedral arrangement in crystal lattice is called tetrahedral void. हे डेफिनेशन आहे त्याची. द शेप ऑफ दिस व्हाईड इज नॉट टेट्राहायड्रल. टेट्राहायड्रल माहिती आपल्याला 4 बाजूला 4 कॉर्नर्स असतील तर त्याला आपण टेट्राहायड्रल म्हणतो, पण इथं तशा पद्धतीनं ॲक्च्युली कन्सिडर नाही करायचं आपल्याला. बट द अरेंजमेंट ऑफ 4 स्पियर्स अराउंड द व्हाईड इज टेट्राहायड्रल. जी अरेंजमेंट आहे ती टेट्राहायड्रल. कशी आहे, इथला एक सेंटर, इथला एक सेंटर, इथला एक सेंटर आपण जॉईन केला आणि खालच्याचा एक सेंटर आपण असं जॉईन केला तर काय होते अरेंजमेंट याची टेट्राहायड्रल. 4 कॉर्नर तयार होतात म्हणून याला म्हणतो आपण टेट्राहायड्रल. द लाईन्स जॉईनिंग द सेंटर्स ऑफ 4 ॲटम्स फॉर्म्स टेट्राहायड्रॉन. द व्हॉल्यूम ऑफ व्हाईड इज मच स्मॉलर दॅन दॅट ऑफ ॲटम ऑर स्पियर. ॲटम आणि स्पियरच्या व्हॉल्यूमपेक्षा सुद्धा या व्हाईडचा, म्हणजे हे व्हाईड म्हणजे एम्प्टी स्पेस, टेट्राहायड्रल टाईपचा व्हाईड आहे हा. आणि त्याचा जो साईज आहे तो कसा आहे, स्मॉलर आहे. कोणापेक्षा, ॲटमपेक्षा किंवा स्पियर्सपेक्षा. लार्जर द साईज ऑफ स्पियर्स मोर इज द साईज ऑफ व्हाईड. जेवढा स्पियर्सची साईज जास्त असणार आहे, बघा आता इथंच मी जर मोठा स्पियर इथं काढला तर इथला एम्प्टी स्पेससुद्धा जास्त असणार आहे. जेवढे लहान स्पियर्स असतील तेवढा एम्प्टी स्पेस कमी असणार आहे. इफ आर इज द रेडियस ऑफ ॲटम ऑर स्पियर देन द रेडियस ऑफ टेट्राहायड्रल व्हाईड इज 0.225 आर. म्हणजे 0.225 एवढ्या पटमध्ये रेडियसच्या, एका प्रत्येक स्पियरच्या रेडियसच्या 0.225 एवढ्या पटीत त्या व्हाईडची साईज असते. कोऑर्डिनेशन नंबर ऑफ व्हाईड इज 4. देअर आर 2 टेट्राहायड्रल व्हाईड्स पर स्पियर. आता ही जी टर्म आहे 0.225 आर, हे आपल्याला प्रॅक्टिकली करायची गरज नाही, थेरॉटिकली व्हॅल्यू आहे हीच बघणार आपण. कशी आली ही आत्ता नाही आपल्याला काय याच्याबद्दल. त्यानंतर तसंच देअर आर 2 टेट्राहायड्रल व्हाईड्स पर स्पियर. याचा पण जास्त विचार न करता एका व्हाईडला, एका स्पियरला 2 टेट्राहायड्रल व्हाईड्स असतात. जर आपण पूर्ण जॉईंट स्ट्रक्चरचा जर विचार केला तर, इन द क्रिस्टल लॅटिसचा विचार केला तर, इफ द नंबर ऑफ क्लोज पॅक्ड स्पियर्स इज n. n म्हणजे त्या क्लोज पॅक स्ट्रक्चरमध्ये जर नंबर ऑफ स्पियर्स किती असतील, n, कॅपिटल N, देन द नंबर ऑफ टेट्राहायड्रल व्हाईड्स आर 2n. दुप्पट असते संख्या त्याची. त्यानंतर ऑक्टाहायड्रल व्हाईड बघा. ऑक्टाहायड्रल व्हाईडमध्ये काय केलं आपण, एकाच लेअरमध्ये ए आणि बीमध्ये त्याच त्याच्यामध्ये तयार होतात ॲटोमॅटिकली. तर या ठिकाणचे एक 3 स्पियर्स, या ठिकाणचे 3 स्पियर्स जर आपण एकमेकावरती आणून ठेवले, हा इकडं ठेवा किंवा तो तिकडं याच्यावरती आणून ठेवा, तर इथं स्पेस राहतोच. आणि ह्या स्पियरला किती स्पियर आहेत, सॉरी या स्पेसला किंवा व्हाईड स्पेसला किती स्पियर्स आहेत, 6. खालचे 3 आणि वरचे 3, आणि याचं ऑक्टाहायड्रॉन तयार होतो, ऑक्टाहायड्रल. द व्हॅकंट स्पेस ॲट द सेंटर ऑफ 6 कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स, 3 ॲट फर्स्ट बेस ऑर बेस A layer and 3 at second B layer having octahedral arrangement in crystal lattice is called octahedral void. याला म्हणायचं octahedral void. म्हणजे टेट्राहायड्रल व्हाईडची डेफिनेशन पाठ करा, ऑक्टाहायड्रल व्हाईडची डेफिनेशन पाठ करा, फक्त बाकी काही सुद्धा नको. आणि हे डायग्राम हे खालचं सगळं अंडरस्टँडिंगसाठी. द शेप ऑफ दिस व्हाईड इज नॉट octahedral बट द अरेंजमेंट ऑफ 6 पेयर्स अराउंड द व्हाईड इज octahedral. ह्यांना जर आपण जोडलं, 1 2 3 4 5 6, 6च्या 6चे सेंटर आपण जोडले तर डायग्राम जे तयार होते ती ऑक्टाहायड्रल होते. आपल्या टेक्स्टबुकमध्ये आहे ती डायग्राम, ती बघा व्यवस्थित, ती PDF फाईलमध्ये आहे. द लाईन्स जॉईनिंग द सेंटर्स ऑफ 6 ॲटम्स फॉर्म्स ऑक्टाहायड्रॉन. द व्हॉल्यूम ऑफ व्हाईड इज मच स्मॉलर दॅन दॅट ऑफ स्पियर्स. मागासारखंच, लार्जर द साईज ऑफ स्पियर मोर इज द साईज ऑफ व्हाईड. इफ आर इज द रेडियस ऑफ ॲटम ऑर स्पियर देन द रेडियस ऑफ ऑक्टाहायड्रल व्हाईड इज 0.2414 एवढ्या पटीमध्ये त्या व्हाईडची साईज असते. कोऑर्डिनेशन नंबर बघा किती असणार आहे, कारण याच्या ॲक्रॉस किती आलेले आहेत,
स्पियर्स याच्या सराउंडिंगमध्ये. ह्या ऑक्टॅहेड्रल तयार होण्यासाठी 6 स्पियर, म्हणून याचा कोऑर्डिनेशन नंबर किती 6. टेट्राहेड्रल व्हाईडचा किती आहे 4 आहे. देअर आर ऑक्टॅहेड्रल व्हाईड्स पर स्पियर, 1 octahedral white per sphere. In the crystal lattice, if the number of close packing spheres is n, then the number of octahedral void is n. म्हणजे नंबर ऑफ ऑक्टॅहेड्रल व्हाईड जेवढे आहेत तेवढेच स्पियर पण आहेत तेवढेच. म्हणजे प्रत्येक स्पियरला एक एक ऑक्टॅहेड्रल व्हाईड असतोच कंपल्सरी. पण टेट्राहेड्रल व्हाईड हे एका स्पियरला दोन स्पियरला एक टेट्राहेड्रल व्हाईड असतो त्या ठिकाणी. अशा पद्धतीने. आता थर्ड लेअरचा जो व्हिडिओ आहे तो आपण नेक्स्ट याच्यामध्ये. काय नोट्स मी आत्ता तुम्हाला लेखी वगैरे देणार नाही, लिहायची गरज नाही. तुम्ही सारखं हे व्हिडिओ बघा, तुम्हाला मी त्यानंतर प्रिंट देईन, कारण थेरॉटिकल पार्ट जास्त आहे. तर या ठिकाणी तुम्ही याच्यामध्ये आपण बघू शकता आपल्या टेक्स्टबुकमध्ये. यात पण दिलेलं आहे व्यवस्थितपणे. आणि जसं मग अशी मी तुम्हाला सांगितलं टेट्राहेड्रल होल किंवा टेट्राहेड्रल कसं तयार होतो. तर हे 4 स्पियरचे सेंटर्स आपण जॉईन केले, वरचा इकडचा सेंटर आणि हा सेंटर. तर टेट्राहेड्रॉन तयार झाला. मिथेनचं स्ट्रक्चर आठवतं आपल्याला. इथं कार्बन आणि इथं एक हायड्रोजन असतो, अजून एक 2 3 आणि इथं एक असतो हायड्रोजन. पण इथं कॉर्नर्स तयार झाले. इथं एक आहे या बाजूला, पुढच्या बाजूला एक. आता इथं एक सेंटर घेतला आपण, इथं कार्बनच्या ऐवजी सेंटर घेतला. त्यानंतर ऑक्टॅहेड्रल व्हाईडमध्ये बघा, हे 6च्या 6 स्पियरचे सेंटर्स जॉईन केल्यानंतर अशा पद्धतीने ऑक्टॅहेड्रॉन तयार झालेला आहे. ठीक आहे, आजच्या पुरतं आपण इथं थांबूयात. उद्याच्या भागामध्ये आपण पुढचा पार्ट बघूयात.